सर्दी खोकल्यासाठी कफ सिरप घेताय तर सावधान। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे अनेक लहान बालकांच्या जीवावर बेतल्याचं बातम्यांमध्ये आपण सातत्याने पाहतोय। महाराष्ट्रातही अन्न आणि औषध प्रशासन विभाग अलर्ट मोडवर आहे। या सगळ्या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा रिपोर्ट पाहूया। विषारी कोल्ड्रिप कफ सिरपची दहशत। सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला अटक। रंगनाथन गोविंदनला अटक, चेन्नईत केली कारवाई। विषारी कोल्ड्रिप कफ सिरपनं अनेक बालकांचा मृत्यू। सर्दी खोकल्यासाठी आपण कफ सिरपला नेहमीच प्राधान्य देतो, मात्र आता त्याच कफ सिरपचा सगळ्यांनी धसका घेतलाय। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपनं अनेक लहान बालकांना जीव गमवावा लागला असून त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे। मध्य प्रदेशच्या विशेष तपास पथकानं विषारी कफ सिरप कोल्ड्रिप बनवणारी कंपनी श्रीसन फार्माचा मालक रंगनाथन गोविंदन याला बेड्या ठोकल्यात। काल रात्री उशिरा कारवाई करत त्याला अटक करण्यात आली। त्यांना गुरुवारी पहाटे चेन्नईतील कोडंबक्कम येथील त्यांच्या अपार्टमेंटमधून अटक करण्यात आली आहे। मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये उपचारासाठी आलेल्या चिमुकल्यांचा उपचाराच्या दरम्यान मृत्यू झाला होता। त्यानंतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी नागपूरमध्ये संबंधित कुटुंबांची भेटही घेतली। SIT जो यहाँ से गई थी छिंदवाड़ा से, उसके द्वारा जो श्रीशान फार्मास्यूटिकल्स के जो मालिक हैं रंगराजन, उनको जो है लेट नाइट उनको जो है राउंड अप किया गया और उनकी अरेस्टिंग की गई है। जो प्रक्रिया है उसके आगे के उनका मेडिकल और बाकी की जो कार्रवाई है वो चेन्नई से करके उनको फिर यहाँ लाया जाएगा। लगभग हमारे बच्चों की डेथ भी हुई और जो बीमार और घायल है उनको देखने भी आए। ये बात सही है कि जहाँ दवाई बनी है हमारी पुलिस ने आज वहाँ जाके दबोचा भी, लेकिन तमिलनाडु सरकार के द्वारा जिस प्रकार से पूरी सहयोग करना चाहिए उसमें वो सहयोग नहीं कर रहे हैं। जो डॉक्टर जिनकी पत्नी के नाम पे मेडिकल स्टोर था पर्टिकुलर, वो इस दवाई को ही लिखते थे। ऐसे कुछ कारणों से हमने उन पे भी कार्रवाई की। मध्य प्रदेशमध्ये आणखीन 2 खोकल्याच्या औषधांमध्ये विषारी घटक सापडले। डायथिलीन ग्लायकोल विषारी घटक सापडला। रेस्पिफ्रेश TR आणि रिलाइफ औषधांचा समावेश आहे। ही दोन्ही औषधं गुजरातमधील 2 उत्पादक कंपन्यांची आहे। दोन्ही औषधांमध्ये डायथिलीन ग्लायकोल मर्यादेपेक्षा जास्त आढळून आलाय। केंद्रीय मंत्रालयाने याची दखल घेतल्यानंतर अनेक राज्य सरकारांनी या औषधांवर बंदी घातली आहे, तर महाराष्ट्रातही अन्न आणि औषध प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे। बनावट कफ सिरपवर मोठी कारवाई केली जाते। प्रशासनाच्या वतीने योग्य ती कारवाई करण्यात राज्यातील या उत्पादनाच्या वितरणाचा आढावा घेतला, मात्र राज्यामध्ये कोल्ड्रिप या खोकल्याच्या औषधाचं वितरण झालं नसल्याचं आढळलं। महाराष्ट्रातील नागरिकांसाठी ही दिलासादायक बाब आहे। बनावट कफ सिरप प्रकरणी FDA अलर्ट झालाय। FDAनं पुण्यामध्ये कारवाई केली। रेस्पिफ्रेश TR औषधाचा मोठा साठा जप्त करण्यात आला। रेस्पिफ्रेश TR रेडनेक्स फार्मास्युटिकल कंपनीचं औषध आहे। मध्य प्रदेशमध्ये कोल्ड्रिप या खोकल्याच्या औषधानं झालेल्या बालकांच्या मृत्यूमुळे महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासन सुद्धा सतर्क झालंय। राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं राज्यातील खोकल्यावरील औषधांची निर्मिती करणाऱ्या कंपन्यांची कसून तपासणी सुरू केली आहे। एवढंच नव्हे तर मेडिकल स्टोर्स आणि सरकारी रुग्णालयांमधून खोकल्याच्या औषधांचे नमुने देखील तपासणीसाठी गोळा केले जात आहेत। सर्वसामान्य जनतेनंही मनानं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेऊ नयेत असं आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांच्या वतीनं केलं जात आहे। ब्युरो रिपोर्ट, लोकशाही मराठी, मुंबई। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।